आपण आता इलो डिश घेऊ ना, डिश अशा प्रकारे आपण डिश घेतो. मस्त चिपुड हां. मी आता इलो RK इलेक्ट्रॉनिक्समध्ये आणि तिकडे आपल्या स्पीकर विचारूचे असत. तर चला, राऊंड फिगर 500 रुपये झाले बरोबर. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही चाललो बाजारात, सोमवारच्या बाजारात. थोडीशी खरेदी करूची असा. तो उद्या असा बर्थडे, त्याच्यासाठी थोडीशी खरेदी करूची असा. एका शाळेत सोडतलो आता मालवणात, आणि मी आणि सृष्टी आणि जरा बाजार फिरतलो. सिलेंडर आणूचा तो पण घेऊन येतलो. तर चला जाऊया. आज सोमवारच्या बाजारात काय काय येईल आता बघूया. फक्त पाऊस येऊन दे नको, मग व्हिडिओ काढलो. चला मित्रांनो, आम्ही इकडे गॅस बुकिंग केलं, जाताना घेऊन जातलो. आणि इकडे आता भाजी घेतो आम्ही. चला बघूया. वरती जरा स्पीकर लागलेलो, त्यामुळे व्हिडिओ चालू नाही केलं आहे. आता म्हणून खाली जरा येऊन चालू केलं. 10 किलो काय रे टमाटे? 10 किलो स्वस्त, 10 रुपये किलो टमाटे स्वस्त. मग 10 रुपये किलो येतं. काय लिस्ट देत आहे सांग. तर चला, सृष्टीकडे लिस्ट दिलं आहे. आता सृष्टी घेत आणि आपण व्हिडिओ करीत चालायचं. बरेचशा गोष्टी घेऊच्या. आमका उद्या श्रेयसच्या बड्डेसाठी पावभाजी करूची असा, आणि त्याचं सामान घेऊ केलं आम्ही. गॅस पण घेऊच होतो. चला खाली जाऊया. आधी खाली जाऊया, एकाच ठिकाणी घेऊया म्हणतो ना. चल मग चला, तर एकाच ठिकाणी सृष्टी सांगता घेऊया. ह्याला खाली येतं ते टमाट्याचा रेट वाढत चाललो. 20 म्हणतात हे का म्हणता. आता इकडे परत खाली बाजार भराक लागलो. इथे इतर दिवशी पार्किंग असता, तर सध्या आता पर्यटन थोडंसं बंद असल्यामुळे बाजार इकडे भरता. आता बघूया. कोबी आपल्या घेऊचोच नाही. फ्लॉवर ना, फ्लॉवर कसे? 40 रुपये. 4 गड्डे आहेत काहीतरी, 4 गड्डे काहीतरी लिहिले. हां, मक्के कसे? मक्के हे मक्के 50ला 3 तुम्हाला 4 दे. आज महाग झाले वाटतं. 50ला 4, तरी पण घेऊ काय, खाऊ. चला, इकडे सगळे वाटे लागलेत 20-20 रुपयां. तर माझ्याकडे जडवाली पिशवी दिल्या. हां, आपण आता बारके पिशव्या घ्या आता. चला, इकडे मेथी, कोथिंबीर घ्यायची आहे. सृष्टी कोथिंबीर लिहिलेली आहे ना त्याच्यात, लिहिलेली आहे. थांबू घ्या किती आहे ती कोथिंबीर त्या बाजू. हां, हे बघ किती ती लिहिल्या नाही, चांगल्या नाही. 1-2 घे, लागतली ते काय लागता. कोथिंबीर कशी ती रे? 20 रुपये जोडी. आमका 2 घेऊचे आहेत बरोबर. वाटे 20 रुपये. आपल्याक आता मिरचीनी घेऊची. पेन हा तुझ्याजवळ? पेन लिंबा घेऊ काही? लिंबा ही काय? ही बरी आहे वली. लिंबूवालो गायब, अजून लिंबूवालो गायब झालो. बीट घेतो आता. कसं वाटो? ह्याच्यात टाक. भोपळा मिरची लिहिलेली आहे त्याच्यात बघ. पाव कोथिंबीर 1 किलो 20. 10 रुपयाने सांगा होते ना. खाली लिहिलं होतं तर रेट वाढलो टमाट्याचं. 1 किलो 20. टोमॅटो नाही घेतलं. कोथिंबीर घेतलं. हां, अशी घे, हाय ती बरी दिसतं. ओके, चला आता भोपळा मिरची, परसबी, भोपळा मिरची आणि गाजर असत ते. हे कशी? कशी 1 किलो कशी? आणि परसबी
आणि गाजर चल काय काय घेतं ते घे. काढलं आमचे 1 किलो. ओके चल आता काढता तिकडे गाजर काढता. 5 किलो टमाटे. फरज मी काढ 1 किलो. हे शेंगे कसे शेंगे हे शेंगे 100. शेंगे घेऊ का होय. एक आधी दाखव त्याच्यातली भरलेली आहे ना. तर मित्रांनो आम्ही ह्या एकाच दुकानात सगळा घेतलो. इकडे तिकडे फिरत बसाक नको. 1/2 किलो मिरची 1/2 किलो आलं असं सगळं एकाच दुकानात घेतलं. फक्त शेंगे घ्यायचे बघतो. 1 किलो घेऊया ना. शेंगे घेऊया ना. बायको विचारूचा लागता घेताना. राऊंड फिगर 500 रुपये झाले बरोबर. हे पैसे घे नकोत पैसे चल. पटकन व्हायला चल. आता लसूण कशी आहे विचार. ती मोठीवाली बघ मोठीवाली ती बघ त्या साईडला मोठीवाली. लसूण कशी 200 रुपये किलो. 1 किलो घेता. एवढी नको बाबा. एवढी नको क्वालिटी लसूण ही. आणि ही कसली मग क्वालिटी आपला मित्र श्रीपाद नेमळेकर आंबा व्यापारी मोठे. ए हई बघ माझ्याकडे बघ आंबा व्यापारी. सीझनला परत आंबे दाखवूया तू बरोबर ना. आमचे पैसे घेतलं आमचे घेतलं. ओके थांब 1 मिनिट. थँक्यू. पहिलं तू काय रे तर बाजारात दिलाय आणि आपलं 1 सबस्क्रायबर वाढलो. नाव कसं तुझा. कुठलं तू कणकवली. 1 सबस्क्रायबर आपलं वाढलो बाजाराचे बघलं. लसूण घेतलेल्याचा फायदा झालो. 1 सबस्क्रायबर वाढलो. थँक्यू. चल हे आपले अजून एक मित्र जे आपल्या लिलावात मासे बिशे देतात भरपूर. बाजार झालं तुमचं झालं. आमचं हे काय चालू आहे. आपण फक्त वजा घेऊन फिरायचा. ही लोक घेतली ना. आपण हमाल. चला चला तर आता इकडे लिंबा घेतो. तर आपण घेतलो 100 रुपयाची लिंबा. आणि हे बघा यांनी त्याच्याकडनं आणि एक वर टाकून घेतल्याने एकदा. ही आयडियावर यावर एक टाकतालाच नाही त्यांनी टाकल्यानं वर. या भारी काय करता. चला आता काय राहिला बऱ्याचशा गोष्टी झाल्यात. आता मसाले राहिलेत आपले आणि बटर. चला ओके. समोर आपला सिंधुदुर्ग किल्ला तिकडे. हे बघ पुदिना. हां इकडे राखी पण इली आहे बघा. चांगले चांगले राखी असत बाजार. आता रक्षाबंधन पण इला तर काका राखी पण घेऊन इलेत. तुला घेतलं काय आता पुदिना. ओके. तर टोमॅटो हे 10 रुपये किलो आणि ते त्या साईडला असत ते 20 रुपये किलो. फरक काय रे. फरक हे अरे फरक काय त्याच्यात फरक काय. हे 10 आणि ते 20 फरकच सांगणार नाही माका काय तो. जाऊन दे. किती घेत इकडे पण असं काय काय. हे अरे सांग तरी काय काय आणलंस ना. मग फेमस होणार बरोबर. राईट फेमस होणार बोलतो इकडे. अरे आहे बघ 20 रुपये वाटतं. या साईडला सगळे 20 रुपयानं वाटते. काही घ्या 20 रुपये बरोबर. काय पण घ्या.
₹20 ₹20 काय घेऊचा ₹20 काय नाही. डिस्कट चालला काय चालला कसली डील करता अरे डील कसली करता माझं घे चला जाऊया पुढची कामं करूया. सामान ठेवलं विशालच्या इथे हॉटेलला आणि आधी बँकेत जाऊन येतो. सिंधुदुर्ग बँकेत आम्ही नवीन अकाउंट ओपन केलं आणि त्याचा ATM घ्यायचा आपल्या. तर चला आता जाऊन घेऊन येतो आहे. बँकेतला काम झाला आणि आता जातो आम्ही सिलेंडर घेऊ. तर आता माझं तिच्यात 12 बुकिंग केलं आम्ही सिलेंडर. आता जाऊन घ्यायचं इकडे विशालच्या हॉटेलवर ठेवलं. चला हो बोला. तर आता आम्ही आमचं घेतो सिलेंडर. काकांकडे पावती दिलं ह्याच्यातलं एक घेऊया. आता हे घे नवीनवालं घे आज तो घे नवीनवालं असं बाहेर घे मी गाडीवर घेतो आहे मग पुढे तसंच घेऊन जाऊया. ओके तर इथे भेटतात आपले भारत गॅसचे सिलेंडर नाट्यगृहाच्या बरोबर मागे. मी आता इलो RK इलेक्ट्रॉनिक्समध्ये आणि तिकडे आपल्या स्पीकर विचारूचे असत. तर चला समोर भरड नको आणि त्याच्यात खाली इकडे RK इलेक्ट्रॉनिक्स बघा मस्त आहे की स्पीकर वगैरे असत मोठे मोठे स्पीकर असत. हो. तर आणि स्वतः मालक आज हजर खूप दिवसांनी काय करणार म्हटलं तुमची भेट होते हा गणपतीच्या आधी. तुमच्याकडे काय काय नवीन येलं तर काय रे प्रवीण त्या दिवशी इलेलं आहे पण तो गेलाय मी लवकर. काय काय नवीन काय स्पीकरमध्ये वगैरे ब्लूटूथ स्पीकर असं भजनांसाठी ते स्पीकर स्पेशल 2-3 माईक लागणार आहे. दाखवूया चला बघूया. आवाज नको आमका मग कॉपीराईट येतो आवाज लावलो काय थांब प्रवीण आवाज दाखवलो का आमचं कॉपीराईट येतो. तरी बघा अशा प्रकारे स्पीकर असत आपल्या. आता प्राईस सांग तू ये प्राईस सांग. हो एक बरोबर आहे हो त्या दिवशी मला वाजवून दाखवलं असतो ना हां भारी वाजवतो. मग ह्याची काय प्राईज आहे? हा 18,500. अच्छा एक सगळ्यांका EMI होता ना एका झिरो डाऊन पेमेंट पण स्कीम चालू आहे. अच्छा ब्लूटूथ कनेक्शन आहे डबल वायरलेस माईक पण आहे. बरोबर वायरलेस माईक फ्री आहे ह्याच्यासोबत सिस्टीम आहे. हे पण सेम 2 तसं. वायरलेस माईक फ्री आहे. 2 एक्सटर्नल माईक लावू शकतो. बॅटरी बॅकअप पण आहे. एक्सटर्नल बॅटरी पण लावू शकतो त्याला. मस्त रे हे पण मस्त आहे त्या आवाजाचं हे वगैरे Light सॉलिड. function पण तर आता तुमका ह्या ब्लॉगमध्ये मी आवाज दाखवू शकत नाही कारण ते का कॉपीराईटचं थोडंसं हे असतं पण स्पीकर एकदम भारी वाटतं. साईजमध्ये होतं छोट्यामध्ये पण आहे. आपल्याकडे छोटे पण स्पीकर असत. हे किती पण ह्याची काय कॉस्ट आहे? 4,000 रुपये. 4,000 रुपये. ह्याच्यावर पण EMI होता नाही ह्याला ना? पण EMI करून देऊ शकतो. ह्याला पण करून देऊ कॉम्बो शकतो. सेटमध्ये घेतला ना अच्छा अजून काय पाहिजे असेल तर ते EMI मध्ये करून द्या त्यांना. ओके ओके त्याच्यामध्ये अजून एक साईज आहे ते छोट्यामध्ये. अजून साईज आहे. सृष्टी बस तिथे बस. अरे वा Always हे ahead. पण सॉलिड आहे. दिसाक पण छान दिसतं ना Bluetooth mode. मग दिसते असं भारी वाटतं दिसाक. एक नंबर. हे किती 10? हा 10,000च्या रेंजमध्ये. ओके 10च्या रेंजमध्ये हे 20च्या वगैरे रेंजमध्ये. आणि आपल्याकडे TV वगैरे पण असत हवेत असले हवं तो ब्रँड सध्या एक मस्त ऑफर चालू आहे. 83 टीव्हीवर ना साऊंड बार फ्री आहे. त्या हो. तो साऊंड बार हो आणि गुगलचं टीव्ही आहे. ओके 3 वर्ष फुल वॉरंटी आहे. हे का 2 माईक पण आहे. जुनो एक्सचेंज पण होतो टीव्ही. ह्याच्यासोबत हो आणि 27,000 रुपयापर्यंत हे होतं ते. TV हो घेऊया. 3 वर्ष वॉरंटी. गुगल आहे ना गुगल आहे ना सगळे YouTube पासून सगळे ॲप असतात. ओके 5,000 पैकी कुठले आणि तो साऊंड बार फ्री साऊंड बार माईक पण आहे बरोबर साऊंड बार बरोबर. ह्याच्यासोबत हो 2 माईक आहे. तो माईक साऊंड बार मोठं अरे साऊंड बार जेब्रॉनिक्स आहे. माझ्याकडे एवढंसं होतं इथं एवढं मोठा आवाज येतो म्हणजे ह्याचा आणि किती मोठं येतो का? 1 इयर टीव्ही घेतला तरी मोठा पण त्याच्यावर बेस मला पण आहे. अच्छा हे पण येतं त्याच्यात छोटा बेस ऊपर ना तो. तर अशा प्रकारे यांच्याजवळ TV तुमका हवे त्या बजेटमध्ये पण असत. इन्व्हर्टर पण आहे. हां इन्व्हर्टर असत. इन्व्हर्टर माझा व्हिडिओ तुम्ही बघितला त्याच्यात इन्व्हर्टर आणि चांगल्यापैकी बॅकअप देता माका इन्व्हर्टर. आज दिवसभर लाईट नाही ना पूर्ण त्याच्यावरच चालू असतं कारण माझ्याजवळ
कायम लाईट चालू असतात कायम, कारण काम चालू असल्यामुळे लाईट चालू असतात. पण चांगलं बॅकअप देता इन्व्हर्टर. सोलरचा पण पटापट चार्ज होता. हो. चांगला सुचवलास मका, त्याबद्दल आधी तुमका खूप खूप धन्यवाद. नक्की. बरोबर. तर तुमका याच्यातली काय अजून माहिती हवी असत तर मालकांका फोन करा. नंबर सांग. पालेवाले आमच्या खरेदीसाठी इलेत हे वडाच्या बघा, हे बाजारात. काका वडाच्या पाट्यासून इल्यात खरेदी. काका काय घेऊ गेलास? वॉशिंग मशीन घेऊन. वॉशिंग मशीन घेऊ गेला. काय वॉशिंग मशीन? नंबर सांग ना तुझं. जर इन्क्वायरी करूची असत ना तर नाही, एक तर प्रवीणचं सांग, नाही तर 9405930000. ह्यो खयचो नंबर कोण? दुकानातला माझ्या दुकानात. हां, हे असा मालवणचा मच्छी मार्केट. आणि आम्ही आता जातो इकडे आपल्या मसाले घेऊचे असत, तर मसाले घेऊक जाऊया. चला, समोर एक दुकान आहे, त्यांच्याकडेच आपण मसाले घेतलो. समोरच्या दुकानात आपण मसाले घेतलो. इकडे ते मसाले घ्या. कुठचे कुठचे माझ्यारी आहे ना ती पावती. चला मसाले घेऊया. तर त्यांच्याजवळ मसाले पण छान असतात. आणि इकडे आम्ही आता ते पावभाजीचं मसालो 50 ग्रॅमचे 3 दे. मसाले आपले घेऊचे आहेत. पावभाजी, चिकन मसाला, मटन मसाला आणि पाठीमागे असताना काहीतरी एवढं सगळं घेऊचं असं. नाही तिकडे मीठ पण भेटतंय बघ. आता काय राहुल आपला कांदे. तर कांदे बटाटे रावले आहेत आपले. हरेश आपला मित्र ऑटो रिक्षावाले हरेश आसरेकर बड्डे की कधी तो उद्या. चल बाजारात जाते जर. ओके. तर आपल्या पुढे गल्लीत जाऊन कांदे बटाटे घ्यायचे आहे बघ. इकडे चिबूड असत, काकडी असत आणि काय चिबूड आपल्याकडे हा ना आणलेलो असं. काकडी चिबूड बाकी काय पडवळा तुका हवा होता ना. पडवळा अरे चिबूड भरपूरच झाले. मी गेलोच नाही यंदा. जाऊ काय त्याकडे घराकडसून न्यायचे. ह्यासून वजा किती नाही चिबूड तुमच्या हो एवढं. तू काय गाडीत मोठ्या गाडीने तुका सोडता आणून, मग मी घराकडे येऊन नेन. नको खूप. हय बघ पडवळ्याचे पैसे घे आधी. तू पडवळ्याचे पैसे घे, नाही तर आमका नको पडवळा देऊन टाक तिचा पाठी. थोडे तरी घे. आधी पैसे घ्या. घे वहिनी. बघणार नाही पैसे घे. अरे बरे आहे, अरे फुकट देता येईल. हे बघ काकडे बघ एवढे बघ. आवडता मग नेन मी घराकडून येऊन. नको मग मी शोधून नेन. हे बघ कसले चिबूड आहेत बघ मोठे. चिबूड तुझे आहेत ना हे. कसले चिबूड असत बघ. गो सांग काय तर आता. हां तर एक मस्त चिबूड हां चिबूड मी विकूक बसलोय बघ. घेणाऱ्यांचा व्हिडिओ करणार मग बघ. असली बागच केलंय मोठी. तर बघा 2 चिबूड होते बघ. आता मी चिबूड आणण्यासाठी खास घरी जातलो आहे ह्यांच्या. आता जातो आम्ही पुढे. चला सगळी भाजी असते त्यांच्याकडे. चला आता काय राहिला ही राखी. हां मस्त वाटतात ना. आता राखीचो बाजार. नारळ होते बघ पण लढवचे नाहीत. होय नारळ असं. चला ह्या गल्लीत पण मोठं बाजार असतंय बघ इकडे सगळीकडे. आम्ही फिरा नेलो या गल्लीत, कारण गाडी आणू गावनं नाही. गाडी आपण तिकडे मागे लावलो आणि या साईडला आता कांदे घ्यायचे आणि निघायचं. शाहरुख भाई. तर आपण आता घेतो कांदे. काका कांदे कसे? हे कांदे कसे? 200 रुपये 5 किलो. 200 रुपये 5 किलो. आणि बटाटी? बटाटे 100 3 किलो, 50 1.5 किलो. किती लिवलेली आपली बटाटी? 2 किलो. तर आम्ही हे 50 रुपयाने एक टप
तर आम्ही हे 2 घेतलं. आणि ते कांद्याचं एक आहे, ते मोठे नाहीत ना कांदे जास्त, कांद्याचं आहे. हे बघ इथे पण असत, तो बारीक आहे. लय बारीक आहे ना, तोच बेटर राहतो. ऐकलं, किती आले मतलब 300? होय 300. 300 रुपये झाले आमचे. किती रुपये म्हटलं? आणि या साईडला अजून बाजार भरपूर असा. आता काय या बाजूक जातलो नाही आपण बाजारात, कंटाळ गेलो आता फिरान, भूक लागली. नाश्ता देवता नाव काढणार नाही. मग इकडे आम्ही आमच्या नेहमीच्या काकांजवळ पाना घेतो. 50 पाना. काकांजवळ कोकमा असतात, आगुळ असता, मध असता. काका कोकमा कशी आहे ती? कोकमा 250 रुपये अर्धा किलो, 500 रुपये किलो आहे. चांगली असतात कोकमा. हां, परत आगुळ असतं. आगुळ कसं? आगुळ 150 रुपये 1 लिटर. आगुळ 150 रुपये. मध असता. 150 रुपये. परत कोकम सरबत असता. बघा इकडे बाजारपेठेत दिलात ना खाली, इथेच काकांचं दुकान असा आणि खाली समुद्र, मच्छी मार्केट. तर चला आम्ही आता पाना घेतलं. चला काका, थँक्यू. आपण आता इलो डिश घेऊ ना, डिश. अशा प्रकारे आपण डिश घेतलो. त्यांना सांगितलं आम्ही. हो, हे घेतलं. हे जरा दादा दाखवतं इथे, हे लिहितात काहीतरी. यांच्या दुकानात पण लाडू असतात, शेंगदाण्याचे, शेवाचे, बुंदीचे आणि बरेच गोष्टी असतात. तेव्हा फरसाण वगैरे सगळं असं. हे जरा दाखवत, हे जरा इथे द्या. हां, अशा प्रकारे आपण डिश घेतो. मस्त डिश. एका साईडला पाव, एका साईडला भाजी आणि कांदा वगैरे. त्याच्यात 25 असतात ना बोलले? 25. आपण 3 काय 4 घेतो ना. चला अजून घेतं. 75 होतले, खूप झाले. किती आले? याचे किती आले? 240. 240. अरे बघा, अशा प्रकारे. आणि यांच्या इथं बऱ्याच गोष्टी असतात अजून. तुम्ही येऊ शकतास इकडे बाजारपेठेतच त्यांचं दुकान असं. चला तर बऱ्यापैकी आमचं बाजार घेऊन झालो. आणि आता अजून काय राहिलं काय? ते मटर घेऊया हो, ते पाव सांगायचं. चला आता इकडून आम्ही जातो. तिकडे विशालच्या इथे थोडेसे कांदे वगैरे ठेवतो आणि त्याच्यानंतर पुढे जातो. चला आपलं सिलेंडर वगैरे अर्धा सामान टाकलं विशालच्या रिक्षेत. मागेच विशालची रिक्षा लागलेली आहे आणि आम्ही एवढा सामान आम्ही आता घेऊन चाललो. बरोबर, आता डायरेक्ट घरा घेऊया. नाश्ता नको आणि फास्ट नको, घराकडे जेवचंच नाही मग नाश्ता केला असतो. त्यामुळे डायरेक्ट घरात जाऊया. चला चला. इकडे विशाल कामाक असतं विनायक लॉजमध्ये. तर मित्रांनो, येऊन पोचलो आम्ही बाजार असून घरी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.